विदर्भातील जंगलाच्या आणि वाघाच्या शोधाची थरारक कहाणी उलगडणाऱ्या टेरिटरी या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आलाय. सचिन श्रीराम दिग्दर्शित या चित्रपटात अभिनेते संदीप कुलकर्णी, किशोर कदम अशी तगडी स्टारकास्ट असून विदर्भातील अभिनेत्री सुनयना खोब्रागळे, भारत रंगारी, दिनेश इंगाले यांचा देखील महत्वपूर्ण भूमिका आहे. येत्या 1 सप्टेंबरला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार असल्याची माहिती दिग्दर्शक सचिन मुल्लेमवार यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सप्टेंबरला प्रदर्शित होईल आणि सगळीकडे प्रदर्शित होईल आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात ऑलमोस्ट बऱ्यापैकी 75 थिएटर्समध्ये होईल. जनतेने हा सिनेमा नक्की बघावा, कारण हा एक सिनेमा आहे जो तुम्हाला जंगलची सफारी 2 तासाची चा अनुभव तुम्हाला देईल 2 तासाचा अनुभव तुम्हाला देईल आणि तुम्हाला पडद्यावर बघायलाच तो त्याचा आनंद घ्यावासा वाटेल. कारण की घेतला पाहिजे मला म्हणायचे, कारण की जे भूगोल आहे त्या प्रदेशाचं किंवा साऊंड आहे किंवा जंगल आहे ते पडद्यावरच मजा येणार आहे, मोबाईलमध्ये ती मजा येणार नाही. या चित्रपटामध्ये 2 आपले मुख्य कलाकार म्हणता येईल, जे किशोर कदम आहेत आणि संदीप कुलकर्णी आहेत आणि बाकी सगळे 90% कलाकार आपल्या विदर्भातले, चंद्रपूर जिल्हा म्हणा किंवा अमरावती, नागपूर, यवतमाळ या सगळ्या भागातनं बाकीचे सगळे कलाकार आहेत.